सत्यमेव जयते वॉटर कप स्पर्धेच्या विजेत्या गावांची घोषणा आणि त्यांचा सन्मान करण्यासाठी पाणी फाउंडेशनतर्फे मुंबईमध्ये 15 ऑगस्ट 2016 रोजी एका समारंभाचं आयोजन करण्यात आलं. महाराष्ट्राचे माननीय मुख्यमंत्री श्री देवेंद्र फडणवीस यांनी प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित राहून या कार्यक्रमाची शोभा वाढवली. पाणी फाउंडेशनचे संस्थापक आमिर खान आणि किरण राव यांच्यासोबत कला आणि उद्योग क्षेत्रातील अनेक मान्यवर सुद्धा सहभागी झाले. सत्यमेव जयते वॉटर कप पुरस्कार सोहळा 2016 मध्ये मी सत्यजित भटकळ पाणी फाउंडेशनतर्फे आपणा सर्वांचं हार्दिक स्वागत करतो. या स्पर्धेची कल्पना जेव्हा सुचली त्या दिवसापासून ते आज तागायत जे खंबीरपणे या वॉटर कपच्या मागे उभे राहिले ते महाराष्ट्राचे माननीय आणि आपल्या सर्वांचे लाडके मुख्यमंत्री श्री देवेंद्र फडणवीस, त्याचप्रमाणे पाणी फाउंडेशनचे संस्थापक आमिर खान आणि किरण राव यांना मी निमंत्रित करतो की त्यांनी व्यासपीठावर यावं आणि आपण एक झाड लावलंय त्याला त्यांनी पाणी द्यावं. मित्रांनो, एका सिनेमात जसं वेगवेगळ्या भावनांची रसोत्पत्ती होत असते तशाच वेगवेगळ्या भावनांनी ही स्पर्धा खचाखच भरली होती. यात चॅलेंजेस होते, मनोरंजन होणं, निर्णायक क्षण होते, हिरोज होते, हिरोईन होत्या, फक्त एकच विलन होता आणि तो म्हणजे दुष्काळ. अशा स्पर्धेबद्दल ऐकलंय का तुम्ही, ज्यात कुणीच कुणाविरुद्ध खेळत नाही, ज्यात प्रत्येकाला प्रत्येकासाठी प्रार्थना करावीशी वाटते. आपण तहानलेले आहोत हे विसरून आपण काम करत राहतो, मोबदला मागायचं विसरून जातो. पण आपल्या सगळ्यांमध्ये आज अशी माणसं आहेत ज्यांना आपल्या जिभेला आलेला खारटपणा आपल्या डोळ्यातल्या पाण्याचा होता की गाळलेल्या घामाचा होता हे मोजायलाही उसंत नव्हती, इतके ते श्रमात गढून गेले होते. त्यांचं कौतुक करण्यासाठी, त्यांच्यातल्या वॉटर हिरोला सलाम करण्यासाठी आज आपण सर्वजण इथे जमलो आहोत. स्पर्धेची प्रशिक्षण केंद्र असलेल्या यजमान गावांनी त्यांच्या गावात प्रशिक्षणासाठी आलेल्या स्पर्धक गावकऱ्यांसाठी नुसतीच त्यांच्या घराची नाही दारं उघडली, तर मनाचीही दारं उघडली. या तीनही गावांचा आता आपण सन्मान करणार आहोत. 3 प्रशिक्षण केंद्रांपैकी पहिलं गाव सातारा जिल्ह्यातलं हिवरे गाव. प्रशिक्षण केंद्र असलेलं दुसरं गाव सातारा जिल्ह्यातलं नलवडेवाडी. आणि आता प्रशिक्षण केंद्र असलेलं तिसरं गाव महाराष्ट्राचे जलक्रांतीवीर श्री पोपटराव पवार यांचं हिवरे बाजार. गावकऱ्यांनी उभी केलेली श्रमदानाची चळवळ पाहून अनेक सामाजिक संस्था स्वतःहून पुढे आल्या आणि त्यांनी गावकऱ्यांना मशीन्स पुरवल्या आणि त्यांच्या श्रमदानाला खरंखुरं बळ दिलं. अशा 3 संस्थांचा आता आपण सन्मान करणार आहोत. सगळ्यात आधी ज्ञानप्रबोधिनी. यानंतरची संस्था आहे मानवलोक. यानंतर समस्त महाजन संस्था.
आता यापुढचे जे पुरस्कार आहेत त्यासाठी मी सर्वप्रथम आपले माननीय मुख्यमंत्री श्री देवेंद्र फडणवीस यांचं अभिनंदन करते. आपल्या मुख्यमंत्र्यांनी महाराष्ट्राला दुष्काळमुक्त करण्यासाठी त्यांचा संपूर्ण पाठिंबा तर दिलाच, पण संपूर्ण प्रशासकीय व्यवस्था गावकऱ्यांच्या पाठीशी उभी केली. मी विशेष उल्लेख करीन साताऱ्याचे कलेक्टर श्री अश्विन मुद्गल, बीडचे कलेक्टर श्री नवल किशोर राम आणि अमरावतीचे कलेक्टर श्री किरण गित्ते यांचा, जे आपापल्या जिल्ह्यात प्रशासकीय टीमचे कॅप्टन होते. या सर्व प्रशासकीय अधिकाऱ्यांचं मनापासून कौतुक आणि आभार तर आहेतच, पण प्रातिनिधिक स्वरूपात आपण 3 अधिकाऱ्यांचा सन्मान करणार आहोत, ज्यांनी आपल्या पदाच्याही पलीकडे जाऊन या वॉटर कप स्पर्धेत अत्यंत महत्त्वपूर्ण जबाबदारी पार पाडली आहे. सर्वप्रथम राडी तांड्याचे ग्रामसेवक श्रीयुत विनोद देशमुख. यानंतर वेळू गावच्या कृषी सहाय्यिका वैशाली सुतार. वाठोडा गावचे तलाठी DB मेश्राम. या पुढचा सन्मान आहे अशा व्यक्तींचा जे पाणी फाउंडेशनचे ऑलराऊंडर होते. त्यांनी गावांना स्पर्धेत सहभागी होण्यासाठी प्रेरित केलं, प्रशिक्षणाला येण्यासाठी प्रवासाची व्यवस्था केली, गावांना त्यांचं जलनियोजन करण्यात मदत केली, गावकऱ्यांना श्रमदानासाठी उद्युक्त केलं, त्यांच्यासोबत श्रमदान केलं आणि झालेल्या सर्व पाणलोट विकासाच्या कामांचं मोजमापही केलं. ही सर्व कामं फक्त नव्हे तर त्याहून इतर अनेक कामं त्यांनी न वैतागता न थकता ही सर्व कामं केली. तर असे हे पाणी फाउंडेशनचे प्रत्यक्ष रणांगणातले सेनापती म्हणजे आमचे 3 तालुक्यांमधले 6 तालुका कोऑर्डिनेटर्स. मी आमंत्रित करते सर्वप्रथम सातारा जिल्ह्यातले कोऑर्डिनेटर्स आबा लाड आणि गजानन पिंगळे यांना. यानंतर बीड जिल्ह्यातील कोऑर्डिनेटर्स इरफान शेख आणि संतोष शिंगारे. यानंतर अमरावती जिल्ह्यातील वरुड तालुका कोऑर्डिनेटर्स चिन्मय फुटाणे आणि अतुल काळे. ट्रेनिंगमध्ये 60-70 वयोगटापासून ते अगदी 25शीतले तरुण तरुणी हे सगळे विद्यार्थी होते. आणि मला गंमत वाटली, म्हणजे एखादा मस्तीखोर विद्यार्थी असेल त्याला शाळकरी विद्यार्थ्यासारखं रागवून अंगठे धरायला लावून किंवा डोळे वटारून गप्प बसवता आलं नसेल. पण याची फारशी गरजही पडली नाही, कारण या ट्रेनिंगमध्ये तशी वेळच आली नाही, कारण हे फार गुणी विद्यार्थी होते आणि तेवढेच गुणी त्यांचे शिक्षकही होते. तर असे हे गुणी शिक्षक प्रशिक्षणासाठी ज्या 2 संस्थांनी आम्हाला उपलब्ध करून अत्यंत मोलाचं सहकार्य केलं, त्या संस्थांचा आता आपण सन्मान करणार आहोत. सर्वप्रथम पाणलोट व्यवस्थापन या विषयात 20 वर्षाहून जास्त अनुभव असणारी आणि या स्पर्धेची नॉलेज पार्टनर वॉटर संस्था. संस्थेच्या एक्झिक्युटिव्ह डिरेक्टर डॉक्टर मार्सेला डिसूझा आणि सहसंस्थापक क्रिस्पिन लोबो यांनी हा सन्मान स्वीकारावा. आता ती संस्था ज्यांच्या सोशल ट्रेनर्सनी या संपूर्ण प्रशिक्षणात खूप मज्जा आणली, हे गुणी शिक्षक आम्हाला उपलब्ध करून देणाऱ्या स्पर्श संस्थेचे दिलीप सर आणि जिया दीदी आहेत. ही पाणलोट विकासाची प्रक्रिया हे जसं एक आव्हान होतं, तसंच या पाणलोट विकासाच्या कामाचं मोजमाप करून विजेत्यांची निवड करणं हे सुद्धा एक आव्हान होतं. जी स्पर्धक गावं होती त्यांची क्षेत्रफळं वेगवेगळी होती, भौगोलिक परिस्थिती वेगळी होती. अशा परिस्थितीत सगळ्या गावांना एकाच परिमाणात आणणं आणि त्यानंतर त्यांनी केलेल्या अजस्र कामाचं परीक्षण करणं, यासाठी स्पर्धेचे अभ्यासपूर्वक विशिष्ट नियम बनवले गेले. कशी होती ती संपूर्ण परीक्षण प्रक्रिया पाहूया. त्याच्याबद्दल एक छोटासा व्हिडिओ. सत्यमेव जयते वॉटर कप स्पर्धेच्या अनुषंगाने महाकाय अशी पाणीसाठा करण्याच्या क्षमतेची कामं गावागावांमध्ये उभी राहिली.
आता पुढचं आव्हान होतं त्यांचं मोजमाप करण्याचं. हे मोजमाप पूर्णपणे अचूक आणि निपक्षपातीपणे होणं गरजेचं होतं. प्रत्येक गावाला त्यांनी केलेल्या जलसंधारणाच्या कामाचं आणि त्याद्वारे होऊ शकणाऱ्या पाणी साठ्याचं मोजमाप करायला सांगितलं गेलं. हे मोजमाप कसं करायचं, कोणत्या सूत्राने करायचं याचं ट्रेनिंगही त्यांना देण्यात आलं होतं आणि ही माहिती भरण्यासाठी एक वेगळा फॉर्मही त्यांना देण्यात आला होता. त्याप्रमाणे गावांनी मोजमाप करून मोजमाप पुस्तिका पाणी फाउंडेशनच्या ऑफिसमध्ये पाठवल्या. त्यांचं नीट परीक्षण करून श्रमदान, यंत्राच्या साहाय्यानं केलेलं काम, लोकसहभाग, जलबचतीच्या योजना, नाविन्यपूर्ण उपक्रम आणि विहीर व इंधन पुनर्भरण ह्या 6 मुद्द्यांच्या आधारावर आघाडीवर असलेल्या 9 गावांची निवड करण्यात आली. त्यानंतर परीक्षक म्हणून वॉटर संस्थेचे डायरेक्टर प्रकाश केसकर, ज्येष्ठ कृषी विभाग अधिकारी विकास पाटील आणि दिलासा संस्थेचे ट्रस्टी मनसूर खुरसिया या जलसंधारण या विषयातील 3 ज्येष्ठ तज्ज्ञांचं स्वतंत्र पॅनल अंतिम परीक्षणासाठी नियुक्त केलं गेलं. या परीक्षकांनी आघाडीवर असलेल्या 9 गावांना भेटी दिल्या आणि गावात झालेल्या पाणलोट विकास आणि जलबचतीचं अतिशय काटेकोरपणे परीक्षण केलं, कारण या 9 गावांमधून त्यांना पहिल्या, दुसऱ्या आणि तिसऱ्या क्रमांकाचं गाव निवडायचं होतं. या सर्वच गावांनी केलेली भव्य दिव्य कामं पाहता विजेता गावांची निवड करणं हे नक्कीच सोपं काम नव्हतं. अतिशय अभ्यासपूर्वक आणि विचारपूर्वक ठरवल्या गेलेल्या मोजमाप पद्धतीमुळे आणि नियमांमुळे अंतिम निर्णय प्रक्रिया निपक्षपातीपणे पार पडली आणि बऱ्याच दिवसांच्या अथक परीक्षणानंतर आणि चर्चेनंतर अखेरीस अंतिम निकाल घेण्यात आला. जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत आपल्या माननीय जजेससाठी, जे आज आपल्यासोबत इथे अनफॉर्च्युनेटली उपस्थित नाही आहेत. श्री विकास पाटील, श्री मनसूर खोरसिया आणि श्री प्रकाश केसकर या तिन्ही जजेसनी खूप मेहनत आणि खूप श्रम घेऊन ही संपूर्ण निर्णय प्रक्रिया पूर्ण केली. एकंदरीत निवड प्रक्रिया पाहता आघाडीची 9 गावं निवडताना सामना अटीतटीचा झाला. पण अशा 9 गावांव्यतिरिक्त अशी काही गावं होती ज्यांनी सुद्धा दखल घेण्याजोगी जलसंधारणाची कामं केली. आणि म्हणून पाणी फाउंडेशनने या 9 गावांव्यतिरिक्त, म्हणजे टॉपची जी 9 गावं होती त्या व्यतिरिक्त अंतिम गुणानुसार अजून पुढच्या 10 गावांना सुद्धा सन्मान करण्याचं ठरवलंय. आणि या 10 कर्तृत्ववान गावांची नावे मी घोषित करतो. त्यांनी त्यांचं सन्मान चिन्ह घेण्यासाठी कृपया स्टेजवर यावं. पहिलं गाव आहे श्रीपतरायवाडी. आणि पुढचं गाव आहे शेपवाडी. यानंतरचं गाव आहे सेलूअंबा. आणि पुढचं गाव आहे दैठणा राडी. यानंतरचं गाव आहे टेंभुरखेडा. आपलं पुढचं गाव आहे पाडळी स्टेशन. यानंतरचा पुरस्कार आहे बोधेवाडीसाठी. पुढचं गाव आहे रामोशीवाडी. यानंतरचं गाव आहे सावंगाव. आणि शेवटचं गाव आहे पोरगव्हाण.
या 10 गावांचा उत्साह, सचोटी व प्रत्यक्ष काम पाहता या प्रत्येक गावाला दिलासा संस्था प्रत्येकी 3 लाख रुपयांचं अर्थसहाय्य उपलब्ध करून देणार आहे. आता आपण या पुरस्कारांच्या शेवटच्या टप्प्यात पोहोचलोय. वळूया आघाडीच्या 9 गावांकडे, ज्या गावांना आपल्या परीक्षकांनी प्रत्यक्ष भेटी दिल्या आणि त्यांच्या कामाचं परीक्षण केलं. ए दगडा, ए धोंड्या, ए पावसा, ए पाण्या, अरे जाऊन जाऊन जाशील कुठं, मातीशिवाय मुरशील कुठं, असं चॅलेंज या गावांनी पाण्याला दिलं आणि रखरखत्या उन्हातही श्रमदान करून आपल्या गावात जलसंधारणाची भव्य कामं उभी केली आणि या स्पर्धेत आघाडीचं आणि मानाचं स्थान मिळवलं. आणि आपले पहिल्या 3 क्रमांकाचे विजेते या 9 गावातच दडलेले आहेत. पण जे या 3 क्रमांकात नाही आहेत त्या गावांचंही काम अतिशय कौतुकास्पद होतं. त्यांच्या या कामाचा गौरव त्यांच्या गावात अडलेल्या पाण्यानं तर झालाच आहे, पण आपणही संपूर्ण महाराष्ट्रासमोर त्यांचा सन्मान करून त्यांचं उदाहरण इतर गावांसमोर ठेवणार आहोत. या गावांना जलसंधारणाच्या कामासाठी दिलासा संस्था प्रत्येकी 5 लाख रुपयांचं अर्थसहाय्य उपलब्ध करून देणार आहे. पहिलं गाव आहे अनपटवाडी. जमीन नव्हती म्हणून अनेक शेतकरी स्वतःहून पुढे आले आणि त्या सर्वांनी मिळून तब्बल 58 एकर जमीन जलसंधारणाच्या कामासाठी गावाला देऊन टाकली. पुढचं गाव आहे गव्हाणकुंड. सुंदर निसर्ग लाभलेल्या या गावाने माथा ते पायथा उपचार या प्रशिक्षणात शिकवलेल्या तत्वाची जाण ठेवत कामाची सुरुवात केली आणि हे गाव आज पहिल्या 9 गावात आहे. पुढचं गाव आहे पाटोदा. 24 तास एकही क्षण कुदळ पावडं खाली न ठेवता आळीपाळीनं श्रमदानाची ज्योत अखंड तेवत ठेवणारं पाटोदा गाव. आणि पुढचं गाव आहे कुंभेफळ. कुंभेफळमध्ये श्रमदानाची चळवळ वॉटर कप स्पर्धेच्याही आधी चालू होती आणि त्या गोष्टीने आम्हाला सर्वांना खूप हिंमत मिळाली, बळ मिळालं आणि कॉन्फिडन्स मिळाला. त्यामुळे कुंभेफळचं महत्त्व हे संपूर्ण मराठवाड्यासाठी आहे. आता गावं राहिली आहेत 5 आणि बक्षिसं आहेत 3. गावं आहेत 5 आणि बक्षिसं राहिली आहेत 3. फक्त 3. सगळ्यांची उत्सुकता शिगेला पोचताना दिसतीये. पण जरा त्याआधी एक नजर टाकूया, कुठली आहे ती 5 गावं की जी पहिल्या 3 क्रमांकांची प्रबळ दावेदार आहेत. सत्यमेव जयतेच्या वॉटर कप स्पर्धेच्या पहिल्या 3 क्रमांकांसाठी आता 5 गावांमध्ये टफ फाईट आहे. बीड जिल्ह्यातील अंबेजोगाई तालुक्यातील खापरटोन. डोंगर दऱ्यात वसलेलं, स्वतःच्या पंचक्रोशीतही फार जणांना ठाऊक नसलेलं हे गाव. पण श्रमदानाची चळवळ जोमाने उभी करून ह्या गावाने ह्या स्पर्धेत करायला लागणारे जलसंधारणाचे सर्वच्या सर्व उपचार उभे केलेत. आणि ह्या पावसात हे सर्व उपचार पाण्याने काठोकाठ भरलेले पाहायला मिळतात. लवकरच हे गाव मराठवाड्यातील एक आदर्श गाव म्हणून स्वतःची ओळख निर्माण करेल. अमरावती जिल्ह्यातील वरुड तालुक्यातील वाठोडा. शारीरिक अंगमेहनतीची फारशी सवय नसलेलं हे गाव, पण गावात पाणी आलं पाहिजे या एका ध्येयानं झपाटून या गावानं कुदळ फावडं हातात घेतलं आणि अत्यंत शास्त्रशुद्ध, नियोजनबद्ध आणि कमीत कमी खर्चात जलसंधारणाची कामं उभी केली. आणि आज त्यांच्या गावात 4 मोठे तलाव पाण्याने ओसंडून वाहत आहेत. बीड जिल्ह्यातील अंबेजोगाई तालुक्यातील राडीतांडा. उदरनिर्वाहासाठी मजुरीवर अवलंबून असलेलं हे श्रमकर्यांचं गाव. पाण्यासारखी दारू पिणाऱ्या राडीतांडा गावानं पाण्यासाठी दारू सोडली आणि पोटासाठी मजुरी करता करता गावात पाणलोट विकास केला. 2 वर्षांपासून दुष्काळाशी लढणाऱ्या या गावानं यंदाच्या पावसात त्यांच्या विहिरींना पहिल्यांदा 40 फुटांपर्यंत पाणी पाहिलं. सातारा जिल्ह्यातील कोरेगाव तालुक्यातील जायगाव. तालुक्यातील इतर गावांच्या तुलनेत आर्थिकदृष्ट्या कमकुवत गाव, पण भल्या भल्यांना तोंडात बोटं घालायला लावील अशी श्रमदानाची चिकाटी या गावानं दाखवली. आणि आज या गावातील सर्वच्या सर्व बंधारे पाण्यानं तुडुंब भरून वाहत आहेत. सातारा जिल्ह्यातील कोरेगाव तालुक्यातील वेळू. पूर्वी पाण्यासाठी दररोज टँकर्स मागवायला लागणाऱ्या या गावानं जलसंधारणाची इतकी प्रचंड कामे उभी केली
की यंदाच्या पावसाळ्यातच त्यांच्या गावात इतका पाणीसाठा तयार झालाय की हे गाव आजूबाजूच्या 10 गावांना पाणी पुरवठा करू शकेल. असे एकापेक्षा एक एकमेकांना तोडीस तोड टक्कर देणारे खापरटोन, वाठोडा, जायगाव, राडीतांडा, वेळू या 5 गावांमधून सत्यमेव जयते वॉटर कप स्पर्धेचा तिसरा, दुसरा आणि पहिला विजेता निवडला जाणार आहे. मी विनंती करते पाणी फाउंडेशनची सहसंस्थापिका आणि आमची लाडकी मैत्रीण किरण राव हिला की तिने 3ऱ्या क्रमांकाचं मानकरी गाव घोषित करावं. 3ऱ्या क्रमांकाचा पुरस्कार 2 गावांना विभागून देण्यात आला आहे आणि ती गावं आहेत बीड जिल्ह्यातील राडीतांडा आणि वरुड जिल्ह्यातील वाठोडा. आता मी आमंत्रित करते 3ऱ्या क्रमांकाचं दुसरं मानकरी गाव वाठोडाच्या नागरिकांना. मी विनंती करते आपल्या आमिर भाऊंना की त्यांनी स्पर्धेचं 2ऱ्या क्रमांकाचं 30 लाख रुपयांचं बक्षीस पटकावणारं गाव कोणतं आहे हे जाहीर करावं. दूसरा पुरस्कार जो है ये भी 2 गांव में बांटा जाएगा. तो पहला गांव है सतारा का जायगांव. और अब सेकंड प्राइज जो दूसरा गांव जो बांटेगा उसका नाम मैं ले रहा हूं बीड से खापरटोन. आणि आता सत्यमेव जयते वॉटर कप स्पर्धा 2016चा प्रथम क्रमांकाचा मानकरी ज्यांनी फक्त 45 दिवसात जलसंधारणाची इतकी भव्य आणि सरस कामगिरी केली की स्पर्धक असलेल्या 116 गावांमधून या गावानं 50 लाख रुपयांचं प्रथम क्रमांकाचं बक्षीस पटकावलं आहे. मी विनंती करते आपल्या महाराष्ट्राचे माननीय मुख्यमंत्री श्री देवेंद्र फडणवीस यांना की त्यांनी पाणलोट विकासाचा आदर्श अख्ख्या महाराष्ट्रासमोर ठेवणाऱ्या या विजेत्या गावाचं नाव घोषित करावं. पहिल्या क्रमांकाच्या पुरस्काराचे मानकरी आहेत वेळू, जिल्हा सातारा.